मी श्रीधर चौगुले. मी कोल्हापूर महाराष्ट्र येथून बिलॉंग करतो. मी माझं डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग 2022 मध्ये कम्प्लीट केलं आणि मला कडून माझ्या फ्रेंडकडून समजलं, तिकडून माझा रेफरन्स झाला आणि मी जेव्हा इव्हिजन जूनमध्ये जॉईन केलं त्यानंतर तिथून मला नेटवर्किंग, व्हर्च्युअलायझेशन, CCNA, विंडोज ॲडमिनिस्ट्रेशन, लिनक्स ॲडमिनिस्ट्रेशन, सायबर सिक्युरिटी, ITL असे टॉपिक शिकवले. तिथे इव्हिजन मॉक इंटरव्ह्यूज घेतात, ऑनलाईन क्लासेस प्रिपरेशन करतात, कम्युनिकेशन्स अँड टेक्निकल स्किल्स इम्प्रूव्ह झाले. त्यानंतर मला इन्स्पिरेशन सोल्युशन लिमिटेड इथे विथ 2.5 LPA पॅकेजचा जॉब भेटला. Thank you for Evision team and all the members of the Evision. Thank you.